हॅलो फ्रेंड्स, आज बाईट्स विथ प्रणू मध्ये आपण अगदी मस्त कुरकुरीत खमंग अशा भडंगची रेसिपी पाहणार आहोत। हा भडंग बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे चुरमुरे घेतलेले आहेत। त्यानंतर आपण इथे हे इंग्रेडिएंट्स घेतलेले आहेत। मी एक एक करून तुम्हाला ते सांगते। सगळ्यात पहिल्यांदा मसाला बनवण्यासाठी इथे आपण अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा धने पावडर घेतलेले आहे। त्यानंतर अर्धा चमचा आपण बडीशेपची पावडर इथे घेतलेली आहे। साधारणतः 2 चमचे इतकं लाल तिखट घेतलंय। चवीप्रमाणे मीठ आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे। पाव चमचा हळद टाकूयात आपण यामध्ये आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आणि हा आता आपण भडंगचा मसाला बनवलेला आहे। हा मसाला बनवून आता आपल्याला भडंग बनवायचं आहे। भडंग बनवण्यासाठी आता सगळ्यात पहिल्यांदा आपण एक पातेलं घेतलंय, चांगलं मोठ्या आकाराचं पातेलं घेतलंय। आता साधारणतः आपण ह्या पातेल्यामध्ये 3 ते 4 चमचे इतकं तेल टाकलेलं आहे। त्यामध्ये हे आपण वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत। अगदी खरपूस असे शेंगदाणे तेलामध्ये परतून घ्यायचेत। आता अगदी मस्त असे शेंगदाणे परतून घेतलेले आहेत आपण। आता एका प्लेटमध्ये शेंगदाण्यांना काढून घेऊया सगळ्यात पहिल्यांदा आणि गॅस बंद करून घेतला या ठिकाणी आपण। आता आपल्याला फोडणी द्यायची आहे। त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण तेलामध्ये लसूण टाकले। 2 लसणीच्या पाकळ्या आपण ठेचून या ठिकाणी टाकलेल्या आहेत। अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी यामध्ये टाकली आहे। कढीपत्त्याची 7-8 पानं आपण यामध्ये टाकलेली आहेत। फोडणी अगदी मस्त अशी तडतडली की यामध्ये आता आपण मसाला टाकायचा। जो मसाला आपण तयार करून घेतलेला भडंगसाठी तो आपण इथे या ठिकाणी टाकलाय। मसाला जास्त परतून नाही घ्यायचा। मसाला जर करपला गेला तर पूर्णपणे भडंगची चव बदलू शकते। त्यामुळे मसाला अजिबात परतायचा नाहीये। लगेचच यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे टाकलेले आहेत आणि चुरमुरे सुद्धा लगेचच टाकून घ्यायचे आहेत। हे सगळं ना आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। आवश्यकतेप्रमाणे तुम्ही यामध्ये चुरमुरे ॲड करू शकता। आपण एकदा मसाला वापरला ना यामध्ये की आपल्याला अंदाज येतो की चुरमुरे किती प्रमाणात लागतील। आपण अजून थोडे चुरमुरे यामध्ये ॲड केलेले आहेत। हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मसाला पूर्णपणे चुरमुऱ्यांना अगदी व्यवस्थित असा लागला गेला पाहिजे। साधारणतः 5 ते 7 मिनिटांसाठी मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे चुरमुरे अगदी कुरकुरीत बनतील। मसाला सुद्धा प्रत्येक लाहीला अगदी व्यवस्थित लागला जाईल। इथे तुम्ही पाहू शकता आता आपण गॅस बंद केलाय, पातेलं खाली उतरवून घेतलंय आणि मस्त असा भडंग तयार सुद्धा झालेला आहे। हा भडंग थोडासा गार झाल्यावरती तुम्ही यावरती पिठी साखर सुद्धा टाकू शकता किंवा तुम्हाला झणझणीत भडंग खायचा असेल तर तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता। अगदी गरमागरम असा भडंग खायला खूप छान लागतो। तुम्ही हा हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता। अगदी आठवडा 2 आठवडा हा आरामात टिकतो। खूप सोपी आणि टिकाऊ अशी रेसिपी आहे। नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा। व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। तुमच्या मुलांसाठी तुम्ही डेफिनेटली ही रेसिपी आज घरी ट्राय करू शकता। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।